याला आपण इकडं महाराष्ट्रामध्ये बगळ्याची मावशी बोलतोय. बगळ्याचा एक प्रकार आहे हा पक्षी आहे. तो आपण इथं भेटलेला आहे. ते पण हो ना ऑनलाईन पकडलेलं आहे. तब्येत ठीक नसेल का बघा भेटत आहे पक्षी. त्याला आपल्याला सोडून देणार आहे. जर मित्रांनो तुम्हाला असे पक्षी भेटले तर तुम्ही त्याला सोडून देत जा, कारण त्यांचे पण जीवन आहे.